महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय व आपले सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शंभूराजे यांना प्रथम मानाचा मुजरा। किती सांगावं प्रताप, किती आठवावा इतिहास, शब्दही पडतील अपुरे, पडतील अशी शिवबाची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिव छत्रपती। इतिहासाला भीती वाटण्यासारखे धाडस या मातीत घडलं, रयतेच्या हक्काचं मराठी तख्त येथे साकार झालं आणि अखंड हिंदुस्थानचा पहिला स्वातंत्र्य दिन म्हणून 6 जून 1674 या ठिकाणी घडलं, म्हणजे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन। कारण छत्रपती शिवराय हे मध्यमयुगीन असले तरी हे एक भारताला स्वातंत्र्य देणाऱ्या किंवा विचारधारेला एक पूरक असं एक छत्रपती शिवरायांचा इतिहास या ठिकाणी घडला। कारण छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या भारताला, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूपच अशा फायदेशीर ठरल्या आणि त्याचीच प्रेरणा भारतीय स्वातंत्र्य युद्धात लाला लजपतराय, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, बिपिनचंद्र पाल, रवींद्रनाथ टागोर इत्यादी नेत्यांना शिवचरित्राचा अभ्यास करूनच आम्हाला ही भारताच्या स्वातंत्र्याला दिशा देणारं बळ मिळालं, असंही त्यांनी आपल्या लेखामध्ये या ठिकाणी लिहून ठेवलं। कारण छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर एक राजा या ठिकाणी तयार झाला आणि इतर जे काही राजेशाही होती वेगवेगळ्या भागामध्ये त्याच्या समानतेला अधिकार या ठिकाणी शिवराज्याभिषेकाच्या काळामध्ये या ठिकाणी तयार झालेला आपण या ठिकाणी बघतोय। आणि नंतरचा काळ हा शिवराज्याभिषेकाच्या दिवशी खूप आनंदामध्ये रायगडावरती हा सोहळा पार पडला आणि संपूर्ण त्या काळातील देशामध्ये छत्रपती शिवरायांचा हाहाकार झाला आणि जनता, रयत या ठिकाणी एकदम सुखी झाली। त्यामुळे मी आज या ठिकाणी मी डॉक्टर वनारसे, मी आणि माझ्या सर्व परिवारातर्फे आपणास शिवराज्याभिषेका दिनानिमित्तच्या लाख शुभेच्छा।